खरंच यावर्षी आपल्याला पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तुम्ही आमच्या रंगमंचावरती आलात हा आमचा बहुमान समजतो आम्ही. धन्यवाद. तुमचं पुस्तक आहे ते मी अर्ध वाचलं आणि अर्ध वाचल्यानंतर मी ठेवून दिलं. कारण मला असं वाटलं होतं की जगामध्ये कष्ट करणारे खूप लोक आहेत, पण मला असं लक्षात आलं की ते प्रत्येक माणसाच्या कष्ट करण्याला पुढे काय आहे हे त्याला माहिती असतं आणि त्याला आखून धरून तो कष्ट करतो. पण तुमचं पुस्तक वाचताना असं मला लक्षात आलं की तुम्ही फक्त कष्टच केले सुरुवातीला, त्याच्यात तर काय मिळेल ह्याची पुसटशीसुद्धा दुसरशीसुद्धा तुम्हाला कसली कल्पना नव्हती. हे असं का करावं असं वाटलं? कारण आजकाल आपण बघतो ना डॉक्टर्स, म्हणजे सिनेमातले डॉक्टर्ससारखं खरे डॉक्टर असतात की खरे डॉक्टर सिनेमातले डॉक्टरसारखे डिस्पेन्सरी करतात कळत नाही. सगळे थाटात भेटत असतात, सगळं असतं. हे सगळं सोडावं हे करावं असं का वाटलं तुम्हाला आणि कधीपासून वाटलं? पर हे एकाला वाटलं ठीक आहे, दोघांनाही कसं वाटलं, त्याची सुरुवात कशी झाली, बालपणापासून आपण विचार करूया. लहानपणी आईवडिलांनी केलेले संस्कार, प्रत्येकच मराठी घरामध्ये श्यामची आई आहे हा माझा विश्वास आहे. पूर्ण एपिसोड पहा झी फाईव्ह. हरिसाल तिथलं डांबरी रस्त्यावरचं गाव, तिथनं आतमध्ये 40 किलोमीटर पायीच जावं लागायचं. गावाचं नावच बेरहागड, जिथे जाण्याचा रस्ता नाही असं बेरहागड. गड वगैरे काही नाही, तापी नदीचं खोरं आहे, अत्यंत सुपीक जमीन आहे. एकीकडे तापी नदी वाहते, एकीकडे सातपुडा पर्वत आहे आणि धारणी तालुक्यातील अमरावती जिल्ह्यातलं हे गाव आहे. त्या ठिकाणी 15 वर्ष साधारणतः आम्ही पायी गेलो. 85 मी पहिल्यांदा गेलो आणि 85 ते 2000 मध्ये त्या ठिकाणी बारमाही रस्ता सुरू झाला. तुम्ही तिथे जायच्या आधी काय अवस्था होती तिथल्या समाजाची, वैद्यकीय बाबतीत? त्यांची वैद्यकीय बाबतीत तर फार वाईट स्थिती होती. बाई अडली की ती मरायची, निमोनिया झाला की मूल मरायचे, डायरिया जर सुरू झाला गावात तर एकेका दिवशी 20-20 मृत्यू व्हायचे. एकाला पोचून यायचं, दुसऱ्याची घेऊन जायचं, दिवसभर हाच कार्यक्रम. कारण साथ यायची, त्यावेळी उपचारच नव्हता त्यांच्याकडे. 1.5 वर्ष राहिलो, प्रॅक्टिस केली आणि मग पुन्हा पोजुरेशनला यावं असं वाटायला लागलं. सुरुवातीला आम्ही 2 मित्र होतो, आम्ही 4 मित्र एकत्र जाणार होतो, पण ते जुळलं नाही. दोघं तिथे गेलो, वर्षभर राहिलो आणि मग एका मित्रांनी सर्जरीला जॉईन केलं ॲडमिशन, कारण सर्जिकल इमर्जन्सी द्यायचा. बैलाने शिंग मारले, हातात आतडे घेऊन पेशंट आला, डायनामाइट हातात फुटला, ब्लास्टमध्ये त्याचा जीव गेला. अशा कंडिशनमध्ये आपल्याला सगळं करावं लागायचं आणि म्हणून मग तो सर्जरीला गेला दिलीप आणि मी प्रिव्हेंटिव्ह अँड सोशल मेडिसिन, आजार कसे टाळायचे तो विषय मी निवडला पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी. कुणीतरी आपल्याला जोडीदार पाहिजे असं कधी वाटलं आणि त्याचा शोध कसा काय घेतलात आणि तो जोडीदार तुम्हाला मिळाला, त्याचं पारखताना तुम्ही काही लग्नात कशा अटी घालतात, तसे काय अटी बिटी काय, निश्चित हा प्रोसेस काय झाला तुमचा? काय झालं की मी MBBS होऊन तिथे गेलो, 1.5 वर्ष प्रॅक्टिस केली मी आधी सांगितलं तुम्हाला, त्यानंतर मी MD आलो. MD शेवटच्या टर्मला असताना, शेवटचे 6 महिने MD परीक्षेचे राहिलेत, त्यावेळी मला हा विश्वास निर्माण झाला की माझं लग्न होईल तर आताच होईल, अन्यथा होणार नाही. का असं का वाटलं? कारण 40 किलोमीटर पायी चालून कोण मुलगी येणार माझ्याशी लग्न करायला? कोणते आई वडील माझ्यापर्यंत पोहोचणार? शक्य नाही. त्यामुळे नाऊ ऑर नेव्हर अटीतटीची वेळ होती की या 6 महिन्यात माझं लग्न होईल तर होईल, नाही तर विनोबा वाचता वाचता माझा सुद्धा विनोबाच होईल. आणि म्हणून मी 4 अटी ठरवल्या. अटी अशा होत्या की 40 किलोमीटर पायी चालणारी, 400 रुपये महिन्यात संसार करणारी, कारण मी 1 रुपया प्रति रुग्ण घ्यायची. गोष्ट सांगताय तुम्ही, हे मी सांगतो आहे तुम्हाला 88 गोष्ट, 1988. हा म्हणजे तेव्हा शहरातल्या एका मुलाचं 400 रुपयात महिन्याचा कॉलेजचाही खर्च भागत नव्हता, तेव्हा आपल्या बायकोनी संसार करावा अशी करावा 400 रुपये महिन्यात. कारण मी 1 रुपया कन्सल्टेशन घ्यायचो, शहरातले डॉक्टर त्यावेळी 100 रुपये कन्सल्टेशन घ्यायचे. 5 रुपयात लग्न करणारी तिसरी अट होती, म्हणजे रजिस्टर मॅरेज. त्यावेळी 5 रुपये लागायचे जर कोणाला रजिस्टर मॅरेज करायचं असेल तर. आणि शेवटची अट होती की स्वतःसाठी नाही पण इतरांसाठी भीक मागण्याची तयारी असलेली मुलगी. स्वतःसाठी नाही पण इतरांसाठी भीक मागण्याची, भीक मागायची तयारी असलेली मुलगी हवी. माझ्या अंगावर पांढरे डाग आलेत, त्याच्यामुळे समाजाचं आणि घरच्यांचं जे एक अशा मुलीकडे पाहण्याचं जे लक्ष असतं किंवा त्यांच्या कशा नजरेने बघतात ते सगळं मी अनुभवलो. आणि मग लक्षात आलं की आपल्याला कमवायची आता गरज आहे,
कारण लग्न न सांगून करण्याचे प्रयत्न झाले, पण मला ते खोटं मला कधीच पटलं नाही. हा मी आताही जीव गेला तर ठीक आहे, पण मला खोटं पटत नाही. हे असं आहे ना असं आहेच बस. आणि माझ्या वडिलांनी न सांगता हुंडा देऊन वगैरे लग्न ठरवलं होतं, त्यांना वाटलं की होऊन जाईल, पण मी त्याला विरोध केला. मग त्याला कोणी अनुमती दिली नाही, शेवटी ते लग्न मोडलं. आणि मी माझ्या वडिलांना पटवलं की बा एवढा पैसा खर्च मला तुम्ही दिला तर मी पुन्हा होमिओपॅथीमध्ये ॲडमिशन घेऊ शकते. वय वाढलं होतं तेव्हा, त्यांनी मला पुन्हा होमिओपॅथी कॉलेजमध्ये ॲडमिशन दिली. आणि तसं मी संघ बिल्डिंग महालातच आणि माझं घर अगदी जवळजवळ, त्याच्यामुळे संघ बिल्डिंगवरून आलेले वारे आमच्या घरावरूनच जायचे. लहानपणापासून त्याच वातावरणात आम्ही वाढलो आणि बाणी छातीत आणून आम्ही तसं काम केलं तेव्हा लहान असो. तर त्याच्यानंतर मग मात्र जेव्हा मी होमिओपॅथी केलं मग मी त्याच्यात चांगली पास झाली. डॉक्टर विलास डांगरे मला खूप छान गुरु मिळाले आणि स्ट्रॉंगली मी दवाखाना चालवू शकते. त्यांनी सांगितलं की तू दवाखाना सुरू कर आणि मी महालात दवाखाना सुरू केला. आणि योगायोग असा की माझा दवाखाना पहिल्या दिवसातच 15 पेशंट इतका तुफान चालला की मलाही आश्चर्य वाटतं की माझ्याकडे कसे एवढे पेशंट येतात. आणि खूप पैसे मिळायचे, मग पैसे मोजता यायचे नाही. पैसे आले, शॉपिंग सगळं खूप हौशी मौजी झाले. आणि मग मात्र पुन्हा माझ्याकडे लग्नाला मुलं यायला लागलेत. आणि असे मुलं पाहता पाहता मग एका माझ्या मित्राने सांगितलं की एक मुलगा आहे. मी पण उत्सुकतेने विचारलं की काय बा काय करतो वगैरे, पण MBBS झाला आहे आणि MD करत आहे. आणि मग मी उत्सुकतेने विचारलं की म्हटलं शिकलेला दिसत आहे बरं आहे. आणि तेव्हा मग त्यांनी मला सांगितलं की ते असं वगैरे काही नाही, त्याच्या 4 अटी आहेत. आणि तेव्हा मग मला फार उत्सुकता वाटली. आणि मग मी विचारले की काय बा पहिली काय अट आहे, तर त्यांनी सांगितलं की 400 रुपयात घर संसार चालेल. आणि त्या काळामध्ये मी 400 रुपयाची साडीच घ्यायची, म्हणजे साडीचं पहिले मॉडेल आलं तर ते माझ्या घरी पहिले यायचं. आणि दुसरी अट मी पुन्हा विचारली, म्हणजे 40 किलोमीटर पायी चालणे. तोपर्यंत माझ्याजवळ चांगली गाडी वगैरे आली होती आणि मी 40 पावले चालू शकेल की नाही याची मला शंका होती. तिसरी अट 5 रुपयात लग्न. पण हे ठीक आहे, आपल्याही बापाला काही खर्च नाही आणि पुढे काही झालं कमी जास्त तर खर्चाचा काही प्रश्नही नाही. आणि चौथी अट पुन्हा विचारली तर म्हणजे इतरांसाठी भीक मागायची तयारी. म्हटलं चांगलं आहे बा, भिकारी भीक मागायची त्यालाही सवय असेल, भिकारी दिसते नाही प्रॅक्टिस झाली तर आपलं निभून जाते. हा असं मी पहिले तर मजाकमध्ये घेतलं, पण मग त्याचा खूप गहराईने विचार केला. यांच्याकडे गेल्यानंतर काय वाटलं अनुभव, काय कानाला खडे गेल्यापासून काय कानाला खडे लावायला लागले? पहिले तर घरच्यांची परमिशनच मिळणं कशी मिळेल हे तुमच्या घरच्यांची. आणि मग मी गेली, मी म्हटलं माझ्या वडिलांना, मी दादा म्हणायचो, म्हटलं दादा हा मुलगा म्हणतो माझ्याशीच लग्न करतो. माझ्या वडिलांनी पाहिलं याच्याकडे, हा फार बारीक होता, अगदी चवळीच्या शेंगेसारखा, अगदी शिडछिडीत. मी आपली चांगल्या खात्यापित्या घरची 4 दिवस उपाशी राहिली तरी पता लागणार नाही कोणाला अशी. वडिलांनी पाहिलं असं असं थोडं बराच वेळ, म्हणे नाव काय पोराचं, म्हणजे जोरदार विचारला. आम्ही घाबरून गेलो जरा, पण त्यात गंमत अशी की माझं नाव स्मिता मांजरे पहिलेचं, आणि BA माझी बोकडे नावाची मैत्रीण वाघ गाढवे एक कावळे होती 10वीपर्यंतची, अशाच अण्णाच्या माझ्या मैत्रिणी. आणि माझे वडील म्हणते तुला दुसऱ्या अण्णाच्या मुली मिळत नाही. म्हटलं काय करू दादा, आता यांचे नाव असेच आहेत, आपण कसे काय बदलायचे. मग माझ्या वडिलांनी हा नाव काय पोराचं, म्हटलं रवी कोल्हे. मग मात्र माझ्या वडिलांनी एकदम पुष्कळ वेळ पाहिलं पाहिलं, हा अशा अण्णावाल्याशी तुझं जुळून जाते म्हणे. आणि आमचं असं लग्न झालं आणि आम्ही मेळघाटच्या जंगलात आम्ही दोघं जण तिथून निघालो. आपल्याकडे बरेच वेळेला असं दिसतं, म्हणजे निदान शहरामध्ये किंवा बऱ्यापैकी जिल्हा पातळी होती, की पेशंट आल्यानंतर पहिले 15-20 त्याला रकाने भरायला लागतात, माहिती भरायला लागते, अमुक भरायला लागतं, अमुक भरायला लागतं, अमुक भरायला लागतं, याच्यातनं काही सुटका नाही का? काय झालं आहे की डॉक्टर पेशंट रिलेशनशिपमध्ये जुए आपुलकी पाहिजे, जो भाव पाहिजे
तो बदलत आहे. हा मुख्य चिंतेचा विषय आहे. डॉक्टर काय करतो, डॉक्टर कॉम्प्युटरवर पाहतो, पेशंटनी सांगितलं मला ताप आला, तो पटकन टाईप करतो. तो आपला टायपिंग मध्ये पेशंटशी बोलत नाही, त्याच्या डोळ्यात पाहतच नाही कधी. हा प्रिस्क्रिप्शन त्याला ते देतो. यामध्ये तुम्ही सांगा की पेशंटची काय चूक आहे की तो येतो डॉक्टरकडे रिलीफसाठी, आणि रिलीफ कशाने मिळते? डॉक्टरची नजर, त्याची भावना, ती जर व्यवस्थित पेशंटकडे पोहोचली, त्याच्या रिलेटिव्सकडे पोहोचली, तर त्याला रिलीफ मिळते. तर ही जी दरी पडते आहे, त्यामुळे आज तुम्ही म्हटलं तसं एक लांब लिस्ट ऑफ इन्व्हेस्टिगेशन्स फॉलोड बाय प्रिस्क्रिप्शन, आणि तेवढं करूनही नो रिलीफ, ही स्थिती येते आहे. रिलीफ जर मिळायची असेल तर पेशंट आणि डॉक्टर यांच्यामध्ये जो डायलॉग असायला हवा, जो विश्वास असायला हवा, तो निर्माण करणं हे डॉक्टरची जबाबदारी आहे आणि पेशंटची जबाबदारी आहे. इट्स अ टू वे प्रोसेस. आणि त्यामुळे ती जवळीक मी मिळू शकलो म्हणून रुग्णांनी मला ऍक्सेप्ट केलं असं मला वाटतं. आपल्या चिरंजीवानी एकदम बाकी सगळं सोडून दुसरीकडे कुठेतरी जाऊन प्रॅक्टिस करायची असं निर्णय घेतल्यानंतर काय पहिला विचार काय आला तुमच्या मनात? आम्हाला तर अगोदर असं वाटलं की यांनी काहीतरी नोकरी करावी, परंतु त्याला अगोदर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतली होती, पण त्याला हार्ट थोडा त्रास होता, त्यामुळे आम्ही मेडिकलला पाठवलं. लहानपणापासून? लहानपणापासूनच म्हणा, आम्ही तिथे एक खेतान डॉक्टर होते आमचे, त्यांच्याकडे दाखवायचं. बरं, मग त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही मुंबईला जाऊन दाखवून या. आम्ही त्याला मुंबईला आणलं आणि तिथे आल्यानंतर बॉम्बे हॉस्पिटलमध्ये दाखवलं. त्यांनी 10-15 हजार रुपये खर्च सांगितला पहिलेच, ते मला शक्य नव्हतं. नंतर आम्ही पुन्हा वापस गेलो, मग त्या डॉक्टरने सांगितलं तुम्हाला रेल्वेचं हे मिळतो मेडिकल ॲडव्हान्स हे वगैरे डॉक्टर. मग तिथल्या डॉक्टर म्हणून आमच्या भुसावळ डिव्हिजनमध्ये होतो, भुसावळ डिव्हिजनमध्ये दाखवलं, तिथे बरेच दिवस ठेवलं, पण ते त्याचं काही निदान झालं नाही. मग घरी वापस गेलो आणि ऑपरेशन करायचं आम्ही सोडलं. का सोडलं? का म्हणून ऑपरेशन का नाही केलं? ऑपरेशन पैशाची अडचण होती, किंवा एक अशीच घटना घडली की ज्या दिवशी याचं ऑपरेशन आणि दुसऱ्या मुलाचं ऑपरेशन होतं, तो मुलगा दगावला, वारला म्हणजे ऑपरेशनमध्ये, त्यामुळे मी असं ठरवलं की बा त्याचं आयुष्य आहे तसंच काढायचं. डॉक्टरांनी सांगितलं की आम्ही काही म्हणजे आता ऑपरेशन करत नाही. मग घरी गेलो आम्ही. तुमचे वडील म्हणाले की तुम्ही लहानपणी आजारी होतात, आणि त्या अशा पद्धतीचा आजार असलेली माणसं फार तरुणपणातच लहानपणी जातात. डॉक्टर म्हणून तुम्हाला असं नाही का तपास करून बघावं असं वाटलं की आपण मग आपण एकटेच इतक्या लाखो लोकात एक सुदैवी कसे काय? काय आहे की फॉर एव्हरी रूल देअर इज एक्सेप्शन. बरोबर. आणि त्या नियमाप्रमाणे मी जगलो. मेडिकल टेक्स्टबुकमध्ये आज लिहून आहे की माझा आजार जो आहे प्रायमरी पल्मोनरी हायपरटेन्शन, टेक्स्टबुकमध्ये हेच लिहून आहे की पेशंट डाईज विदिन 3-5 इयर्स आफ्टर डायग्नोसिस. माझं डायग्नोसिस झालं 10व्या वर्षी, पण नियमाला अपवाद म्हणून मी जगलो. प्रशासन आणि याची अनास्था ही तुम्हाला किती जाणवली? सर्वात प्रथम की औषधाजवळसाठी माझ्याकडे पुरेसं भांडवल नव्हतं. आम्हा तिघा मित्रांचं एक कॉमन पॉकेट होतं आणि त्या कॉमन पॉकेटमध्ये 3,500 रुपये त्यावेळी शिल्लक होते. त्यामधून घेतलेली औषधं होती. मनात भीती होती की औषधं खूप कमी आहेत, कसं होईल काय होईल, पण त्यावेळी लोकांनी मला 3,500 रुपये जमा करून दिलेत. त्या 3,500 रुपयामधून औषधं आणा अशी सूचना केली गावकऱ्यांनी. मी अमरावतीला गेलो औषधं घ्यायला. तिथे माझे मित्र होते लक्ष्मीकांत वरणगावकर, त्यांनी त्यांच्या भावाशी भेटवलं बाबासाहेब वरणगावकर, आणि बाबासाहेबांनी म्हटलं की देख भाई माय बिझनेसमन आदमी, किती पैसे कमावून आणलेत सांग. यांनी सांगितलं की हा सेवा करायला आदिवासींमध्ये गेलाय. तो म्हणे मी बिझनेसमन, मला ते समजत नाही सेवा विवा, तू सांग मला की तू काय करून कमावून आणलंस. मी सांगितलं की बाबा माझ्या औषधाचे विक्रीतून 3,500 रुपये आले आणि लोकांनी मला जमा करून दिले. लोकांनी जमा करून दिले याची पार्श्वभूमी जेव्हा मी त्यांना सांगितली तेव्हा ते म्हणाले हा यार तू तो काम का आदमी दिखता, आणि मला घेऊन गेलेत. राजा मेडिकल एजन्सी म्हणून मोठी मेडिकल एजन्सी आहे, त्यांच्याकडे सगळ्या कंपन्या जवळजवळ होत्या त्या काळात, आणि तिथे घेऊन गेले आणि त्यांना सांगितलं की भाईजी ये बच्चा को जो दवा होना दे दो, अपना बच्चा आहे.
महिनेभर के बाद में पैसे ला देगा। मेडिकल मध्ये एक महिन्याची उधारी मिळते विदाउट इंटरेस्ट, एक महीने में ला के देगा, नहीं देगा तो मी गॅरंटी। त्यांनी स्वतः गॅरंटी घेतली आणि त्या दिवसापासून मला आज तागायत कधी धडात पडली नाही औषधांसाठी। थांबायची तुमची ओळख करून द्या डॉक्टर साहेब मित्रांची आधी। आमचे डॉक्टर प्रेमचंद पंडित हे मित्र, आम्ही शाळकरी मित्र आहोत, शेगावला सोबत शिकलो, पुढे मेडिकल कॉलेजला एकाच वर्गात होतो सोबतच शिकलो। ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी मेळघाटला गेलो, त्यांनी शासकीय सेवा पत्करली, त्यानंतर तिथे त्यांनी डिप्लोमा केला, डिग्री केली आणि आता बुलढाणा येथे जिल्हा शल्य चिकित्सक म्हणून कार्यरत आहेत। दुसरे जे आमचे मित्र आहेत ते आम्हाला आनंदवनमधून मिळालेत, बाबा आमट्यांच्या सोमनाथ कॅम्पमधनं, भारत जोडोमधनं, आणि लक्ष्मीकांत वरणगावकर हे अमरावतीला असतात आणि सतत आमच्या कुठल्याही अडचणीमध्ये हे आणि असे अनेक मित्र आहेत की जे आम्हाला नेहमीच सोबत देतात। आमच्या कार्यक्रमात एक शेवटला भाग असतो असा की ज्याच्यामध्ये तुम्हाला काही सांगायचं असेल, तुम्हाला जे वाटेल ते की हे हवं, हे आहे, हे नाही, काही जे तुम्हाला बोलायचं असेल ते तुम्ही बोलू शकता। मला एक सगळ्यात महत्त्वाचं वाटतं की जेव्हा आपली मुलं त्यांना जे आवडते ते करू इच्छितात तेव्हा त्यांना करू द्यावं। होतं काय की आई वडील त्यांना आपल्या स्वतःच्या गॉगलनी पाहतात, हे कर ते कर ते कर डायरेक्शन देतात, आपण दाखवलेल्या रस्त्याने आपली मुलं चालू शकत नाहीत हे मला प्रकर्षाने जाणवतं आणि म्हणून मी म्हणतो की मुलांना त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांचं जीवन जगू द्यात। आणि विशेषतः हे मी आदिवासींकडून शिकलो, आदिवासी आपल्या मुलांना कधीच हे सांगत नाहीत की तू अमुक कर, त्याला जे करायचं ते करू देतात, ज्या मुलाशी लग्न करायचं ज्या मुलीशी लग्न करायचं ते करू देतात, त्याच्यामध्ये शक्य तेवढी मदत करतात, अन्यथा अडगळ तरी करत नाहीत। आणि ते जर समाजाने केलं तर मला वाटतं की दोन्ही पिढ्या सुखी होतील, दोन्ही पिढ्या आनंदाने एकत्र नांदू शकतील। जे आदिवासीमध्ये दिसतं की तिथे वृद्धाश्रम नाही आहेत, तिथे अनाथाश्रम नाही आहेत, तिथे तिन्ही पिढ्या एकत्रित जगतात आहे आणि प्रेमाने जगतात आहे। आणि म्हणून माझा हा निरोप आहे की बाबा रे त्यांना उडू द्या, त्यांची गरुड घेत त्यांना घेऊन दे। तुम्हाला काय म्हणायचं? आम्ही बोलता बोलता आदिवासी आमची संस्कृती किती छान आहे याच्याबद्दल राहूनच गेलं। मी स्त्रियांबद्दल जे कामं केलेत आणि तिथला समाज, आम्ही खूप सेवा करायला गेलो होतो पण हे लक्षात आलं की आपण काही सेवा बिवा नाही पण त्यांची सेवा आपल्याला घ्यावं लागतं आणि त्यांची संस्कृती किती छान आहे। म्हणजे आज शहरात पाहिलं तर जागोजागी निर्भयासारखे प्रकरण झालेले आहेत पण आमची आदिवासी स्त्री निर्भय किती निर्भयता तिच्यात आहे। एक विळा हातात घेतला की ती जंगलात एकटी जाते, तिला कशाची भीती नाही, कुठल्या प्राण्याची नाही, काही नाही। म्हणजे जिम कॉर्बेट म्हणायचं की आदिवासी स्त्री जंगलची राणी आहे, खरोखर ती जंगलच्या राणीसारखी आहे। त्याच्यानंतर स्वतःच लग्न स्वतः करायची तिला मुभा आहे, ती कोणाशी लग्न करू शकते, कोणासोबतही इच्छा असेल राहू शकते। समजा जर कुमारी माता झाली, तिला जर प्रेग्नन्सी झाली तर त्या तिला आत्महत्या करावं लागत नाही की तिच्या आईवडिलांना आत्महत्या करावं लागत नाही, समाज स्वीकारतो। शिवाय तो मुलगा तिच्याकडून हिसकवून घेतला जात नाही, तिच्या दुधावर तो तिचं दूध सुटेपर्यंत त्याच्यावर तिचा हक्क आहे त्या मुलाचा। अरे गाय के पीछे बछडा तो आताही आहे ना, म्हणजे इतक्या सुंदर कल्पना तिथे जिथे रुजल्या आहेत, जिथे आपल्या भाकरीतली अर्धी भाकर देण्याची प्रवृत्ती अजूनही जिवंत आहे, इतकी सुंदर संस्कृती तिथे आहे अजूनही आहे। त्या संस्कृतीला पाहायला या समाजाने तिथे यावं अशी मला वाटते। आणखी एक विनंती करावीशी वाटते की मेळघाटमध्ये या, तिथल्या माणसाशी भेटा आणि शहरी आणि नागरी संस्कृतीतला आणि आदिवासी संस्कृतीतला आपण सगळे ब्रिज बनूयात। तुमच्या बोलण्यावरून एक लक्षात आलं की वाटते परिस्थिती कठीण पण आयुष्य फार सुखी आहे आणि आमच्या शहरात नेमकं उलट आहे, परिस्थिती खूप सुखी आहे असं वाटतं पण जगणं खूप कठीण आहे, हा फरक आहे। अप्रतिम माझं म्हणजे हे गाणं
समोरून कोणीतरी गाताना मी प्रथमच ऐकतोय आणि एवढं चांगलं लिरिक्स माझ्याबद्दल लिहिलं, थँक्यू. आणि तुम्हा सर्व तरुण कलाकारांना खूप खूप शुभेच्छा आणि थँक्यू व्हेरी मच, खूप छान गायलं. या कार्यक्रमामध्ये जी सुरुवातीला स्वागत गीत होतात त्या सगळ्याचे लेखक आमचे गीतकार शंकरशन कराडे आहेत, त्यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या वाजवू. भोसलेजी, आपल्याला तर सगळेच ओळखतात, अनेक वर्ष तुम्ही या क्षेत्रात आहात, तुमची एक स्वतःची ओळख तुम्ही निर्माण केली, 30-35-40 वर्ष झाले त्या गोष्टीला. पण त्याच्या आधी जेव्हा तुम्ही कोणालाच माहीत नव्हता, तोही तुमची सुरुवात कुठली, तुमचा जन्म कुठला, तुम्ही या इथे कसे काय आलात? जन्म मुंबईतला आणि एका आर्टिस्ट फॅमिलीत जन्म झाला. म्हणजे आई माझी गायिका होती सुमन भोसले. बरं. माझी आजी एक खूप प्रसिद्ध क्लासिकल गायिका होत्या, दुर्गाबाई शिरोडकर, आग्रा घराण्याच्या. आणि माझे वडील एन आर भोसले ते चित्रकार होते. तर म्युझिक आणि पेंटिंग असा माहोल असलेल्या एका घरात मी पैदा झालो. तर लहानपणापासून सूर हा कानावर पडला होता. पण आमचा जो फॅमिली बिझनेस होता वडिलांचा तो होता, पूर्वी जसे पोस्टर्स बनायचे, हँड पेंटेड, ऑइल पेंटेड पोस्टर्स फिल्म. कॉलेजमध्ये गेल्यानंतर काय झालं, ते म्हणतात ना असं एक कल्चरल ग्रुप होता जसं प्रत्येक कॉलेज. कुठलं कॉलेज तुमचं? आंबेडकर कॉलेज वडाळा. कल्चरल ग्रुपचा आम्ही तिकडे एक आमचा स्टुडंट होता, तो असे वेगवेगळे आवाज काढायचा ऍक्ट्रेसचे वगैरे. तर मी समजा आलो, भोसले साहब आपका हात है इतने दिन वगैरे. त्याच्याकडून मी ओमप्रकाश भैया कानाला खडा आहे, मला कानाचा एकच खडा आवडतो, हिऱ्याचा खडा असं सगळं वगैरे करत आहे. आणि हे करता करता मी कॉलेजमध्ये कळत नकळत किशोरदांची गाणी, हेमंत कुमारची गाणी, मुकेशजींनी असं गाता गाता, एक दिवस काय झालं, मुकद्दर का सिकंदर पिक्चर बघितला आणि दुसऱ्या दिवशी हायर सेकंडरीमध्ये होतो वाटत 11वीत का, कोणाला तरी बघून बोललो, हे जोराच्या दरवाजा खोल दे, असं मी बोललो. कोणी ऐकलं नाही, माझ्या एका मित्राने ऐकलं, बोलले हे जे तू काय बोललास ना ते अमिताभ बच्चनसारखं होतं. मग त्यावेळेला मी काय केलं, ट्राय करण्यासाठी त्यावेळेचे अमिताभचे दिवारचे, लावारीस, अंदाकून जे काय त्याचे व्हिडिओ कॅसेट्स आणल्या आणि त्या लिहून काढल्या. बाथरूममध्ये कोपऱ्यात जाऊन तो रिवर्ब जसा पाहिजे तसा होय हे करत बसून मी ते पाठ केलं. आणि जेव्हा जेव्हा मला कोणाच्या सत्यनारायणाची पूजा, मुंज विंज जे काय असेल तिकडे मी हे प्रयोग करायला लागलो आणि ते हळूहळू हळूहळू लोकांना आवडायला लागले. त्याच्यात मग मी अमिताभ बच्चन सोबत त्या काळचे ऍक्टर्स अशोक कुमार, राजकुमार हे ते ऍड करत गेलो. आणि त्याबरोबर माझे जे सिंगर्सचे व्हॉइसेस आहेत ते एक एक ऍड करत कळत गेलो आणि मग हळूहळू स्टेजवर करायला लागलो. आणि मी हे सगळं करत होतो, घरी काही माहीत नव्हतं आणि घरी सांगितलं पण नव्हतं. पण एक काळ असा आला देवाने दिला की हळूहळू ना लोक मला कार्यक्रमासाठी बोलवायला लागले, असेच ओळखीने. म्हणजे फुट हा हा बस बस नमस्ते सरकार. त्यावेळेला तो माझा एक शिकण्याचा एक काळ होता की मला, मी चेक करत होतो रिस्पॉन्स कसा मिळतोय. जसं अमिताभ बच्चन इधर तुम्हाला घर में तुम्हाला सामने किसी ने फादर को और तुम देखते रह गए, अगर इस दुनिया से किसी को उठाने का था तो भाग उठा दे. तो असं सगळं करत हे करता करता ना मी काही इंग्लिश प्लेज मध्ये, लहान मुलांच्या प्लेज मध्ये काम करायला, घरी अजिबात काट आवडत नव्हतं. आणि एक दिवस ना कोणीतरी बाबांना हळू सांगायला लागले, अहो तुमचा मुलगा काय करतो तुम्हाला माहिती आहे का? बोले नाही, एक दिवस येऊन बघा. तर मी एका प्रागजी दोसा जे गुजराती समाजाचे फार मोठे नाटककार हो त्यांच्या एका नाटकात मी काम करत होतो. तेजपाल हॉलमध्ये आई आणि बाबा गपचूप आले, माझ्या एंट्रीला लोक टाळ्या शिट्ट्या वाजवत आहेत, वन्स मोर देतात आणि काय काय, आणि अख्खा शो बाबांनी माझ्याकडे न बघता फक्त ते ऑडियन्सकडे बघत होते. मग हळूहळू त्यांचं परिवर्तन होत गेलं, मन परिवर्तन. मग ते माझ्या प्रत्येक शोला येऊन बसायला लागले आणि मग त्यांनी एक्सेप्ट केलं की हां तू हे कर. आणि तो काळ होता की हळूहळू जे हँड पेंटेड पोस्टर्स आहेत ते कमी व्हायला लागले. तुमचे बाबा एकीकडे काय गाणं आहे त्यांनी तोपर्यंत त्यांना हिंदी गाणी आवडायला लागली. स्टेजवर मला कार्यक्रम मिळायला लागले आणि काय झालं, त्या काळात ना कॉमेडियन्स, मिमिक्री आर्टिस्ट, स्टँड अप कॉमेडियन्स जे हल्ली म्हणते खूप होते, पण अमिताभ बच्चन
म्हणजे जे काही आवाज आहे की मी सुरू केलं, अमिताभ बच्चन त्यावेळेस कोणी करत नव्हते, अनुपम खेर कोणी नव्हता करत, तू मेरा बेटा बेटे आ मिस्टर डेव्हिड किंवा विनोद खन्ना, मी ऐकलं खूप त्याच्याबद्दल, कारण विनोद खन्नाचा आवाज असं काही नाही. मी विनोद खन्ना त्यांचे काही एक दोन लाईनीच येतात मला, पण मला खूप आवडत. यहां का दादा है तू हा अपनी बस्ती वालों के सामने रोब जमा रहे हां, और मेरी वर्दी की वजह से चुप है तू हा. तर हे काही व्हॉइसेस मी नवीन केले, मग संजीव कुमार वगैरे थोडे शोज वाढायला लागले आणि हळूहळू माईक जवळ आला आणि ब्रश दूर गेला आणि मग ऑफकोर्स गाणी मिळाली, जुम्मा चुम्मा मिळालं, नाव झालं आणि बस 82 पासून आतापर्यंत म्हणजे लोकांनी इतकं प्रेम दिलंय आणि काय म्हणतो ना, आजही जेवढे मी 25 वर्षापूर्वी कार्यक्रम करायचं आजही परदेशातून अजूनही लोक प्रेमानं बोलवतात. बच्चन साहेबांसाठी तुम्ही गाणं म्हटलं त्यांच्या आवाजात, पूर्ण सिनेमा असा कधी डब केलं का त्यांचा? नाही, काही काळानंतर अशी गोष्टी व्हायला लागल्या की अमिताभ बच्चन बघा सध्या प्रत्येक दुसरी ऍड अमितजींची असते, तर हिंदी जे असतं ओरिजिनल ते करतात, पण बाकी आपल्या ज्या भारतीय जेवढ्या भाषा आहेत त्याच्यात मी करतो. आता तुम्ही सगळा परवा सांगते हा अत्यंत गोड गोड आहे, म्हणजे कुणालाही वाटेल की आता काय मी उठणार आणि 2-3 महिने असा रियाज केला की सुदेश भोसले त्यापर्यंत होणार, हा प्रवास इतका सोपा आणि सहज निश्चित तुमचा झालेला नाही, काय कानाला खडे आहेत त्याच्यात भरपूर असतील. किशोरदा 87 मध्ये वारल्यानंतर मला भरपूर गाणी बप्पीदांनी दिली, की किशोरदांची जी राहिलेली गाणी होती, तर मी बप्पी लाहिरी, लक्ष्मीकांत प्यारेलाल, राजेश रोशन, अनु मल्लिक, कल्याणजी, आनंदजी ह्यांच्याकडे खूप गायला लागलो आणि अचानक काय मी जाणवलं की 6 महिने मी एकही कार्यक्रम घेतला नाही, कारण ऑलमोस्ट एव्हरीडे मी प्लेबॅक रेकॉर्डिंग करायचो. 6 महिन्यानंतर एक कार्यक्रम आला मला आणि तो कार्यक्रम मी घेतला, मी काही विचार केला नाही, माझं नाव स्टेजवर अनाऊन्स होत होतं, मी विंग्समध्ये उभा होतो आणि माझे पाय लटपटत होते. इतक्या वर्षाच्या सगळ्या अनुभवानंतर, वर्ष 20 वर्ष गायल्यानंतर सुद्धा माझे पाय लटपटले, तेव्हा मी कानाला खडा लावला. का? कारण स्टेजवर गेल्यानंतर लोक असे बघतील ही भीती वाटत. तेव्हा म्हटलं सुदेश कधीही स्टेज आहे ना, म्हणजे सगळ्यांचा बाप हा स्टेज आहे, तुम्ही सिनेमात करा किती करा, स्टेजवरचं जे रिस्पॉन्स आत्ता मला ह्यांनी ज्या टाळ्या, त्याचा जो किक आहे किंवा त्याचा जो आनंद आहे तो कुठेही नाही. वेगवेगळी फुली उमललेली रचुनी त्यांचे झेले, पाणी प्याले, प्याल्यामध्ये प्याले, एकमेकावरी उधळली, गेले ते दिन गेले, अब क्या बचा. हाय शक्ती कपूर करतो मी आलं, आई मला खेळायला जायचंय, जाऊ दे नव नदीमध्ये पवायला जायचंय, आऊ दे नव, माझा सगळा अभ्यास झालाय, आई मला जाऊ दे नव, मी तुझं तगलं काम करतो, धिंकत का धिंकत का धिंकत का धिंकत का पू. बघतो ना मी, आता मी बघत होतो तुमचं नुसतं आवाज, तुमचा चेहरा पण त्यांच्यासारखा व्हायला लागतो. हो हो, आणि ही नक्कल राहत नाही, ऍक्च्युली ही नक्कल काय म्हणतो आपण त्याला, दाद असते. मला एक दोन बेस्ट जे कॉम्प्लिमेंट मिळालेत स्पेशली सचिनदांसाठी, अच्छा आवाजात जो मी, तर ती मिमिक्री नसते, ती कॉमेडी नसते. हो हो हो, तर मला मेहमूद साहेबांनी एकदा बघितलं स्टेजवर, सुन मेरी गा, आणि मला येऊन बोलले बेटा जब तू गाता ना तो तू ऊपर कनेक्ट हो जाता है. आणि एकदा आशाजींना फर्स्ट टाइम भेटलो मी आणि आशाजींनी मला कुठेतरी ऐकलं होतं सचिनदाचं, बोले सुदेश तू ते दादांचं गाणं गाशील का, तुम्ही खूप घाबरलो, तुम्हाला कल्पना येईल की माझ्या मनाची मी इतका प्रचंड, आणि कोणी साथीला नव्हतं, तर मी डोळे मिटले आणि अमरप्रेम मधलं गाणं घातलं, हो राम रे हो राम झोली मे बिछाई के कहा लाए मोरे सजना के द्वार, ओ मे
बीते दिन खुशी जो के देखे दुख मन को हजार हो धोली में बिछाई के कहा। हे मी दोन अंतरे कसे बसे घाबरून गायलो आणि डोळे उघडले ना तेव्हा आशाजींनी बघितलं, मी आशाजी अशा बसले होते आणि जसं गाणं संपलं त्यांनी हात असे काढले आणि दोन्ही डोळ्यातून असे अश्रू वाहत होते, बोलले मला असं वाटलं सचिनदा माझ्या समोर उभे राहून गाते। पण एक आहे, मी खरंच मी एक कटाक्षाने रूल पाळलाय, मी नक्कल करतो, मस्करी कधी करणार। आजकाल जरा कळणं कठीण आहे लोकांना नक्कल आणि मस्करीतला फरक काय येतो, पण खूप फरक आहे। आणि टाळ्या घेण्यासाठी आपण एका सिनियर आणि आपल्याच इंडस्ट्रीच्या कलाकारची जेव्हा मस्करी करतो ना तेव्हा फार वाईट वाटतं। पंचमदाने आपको पासपोर्ट लेके म्युझिक रूम पे बोलाय, तर आशाजींनी काय केलं, जे गाणं मी गायलो होतो ना ते गाणं पंचमदा आंघोळ करत होते बाथरूममध्ये, ते गाणं बाथरूमच्या बाहेर त्यांनी प्ले केलं। आणि पंचमदा घाबरले, अरे मेरे पिताजी को तो गुजरे बहुत जमा। पंचमदा बोले मुझे ऐसा लगा मेरे बाबा बाथरूम के बाहर खड़े होके गा रहे, तो मैं ऐसे नहाते नहाते आधे नहा में बाहर आया कि कौन है, बोले कोई नहीं ये नया लड़का है सुदेश भोसले। तो सुदेश तुम्हें हम अगले हफ्ते हांगकांग में शो है आशा भोसले आर्टिवर वन नाइट, उसमें तुम हमारे साथ चल रहे हो। आणि तिथे माझी पहिली एंट्री नंतर मी पहिल्या एंट्रीच्या एंडला मी सुन मेरे बंधू गायलो, तर पंचमदा विंग्स मधून आले, घट्ट मिठी मारून डोळ्यात अश्रू होते आणि बोलले मी मुंबईला गेलो पहिलं गाणं सुदेशला देणार, आणि मला त्यांनी 86 पहिला प्लेबॅक सिंगर बनवलं। बर, आणि ती माझ्या फर्स्ट एंट्री नंतर आशा भोसलेंचा मुलगा आनंद भोसले तो आला, सुदेश फार छान झालं, आणि माझा हात पुढे गेला असं काहीतरी ठेवलं। आता ते जे ठेवलं होतं ते मोजायची उत्सुकता होती। सरळ बाथरूम मध्ये टाक टाक मोजले, डायरेक्ट 6000। तर त्याच्यानंतर मी जेव्हा स्वतःचा शो केला पहिली अमाऊंट 6 लाख, वा तर हा साठाचा जो हे ना, तर मला हे पण तुम्हाला 6 लकी आहे, 6 लकी आणि अजून तुम्ही 60 नाही आहात, म्हणजे अजून तुमचा खरा काळ सुरू व्हायचा आहे। तर तुम्ही वडिलांचा आवाज काढलात मुलाचं गाण्याचं, हो हो पंचमदांचं कुठला तुम क्या जाना मोहब्बत क्या है दिल की महफिल सनम ये महफिल नहीं दिल है। किशोरदान बरोबर ज्यांना मी आपला देव गुरु मानत होतो, जेव्हा मी मेलडी मेकर्समध्ये जॉईन झालो मला कळलं की किशोर कुमार जेव्हा कार्यक्रम करतात तेव्हा ऑर्केस्ट्रा जो असतो तो मेलडी मेकर्स असतो। बर, तर त्यामुळे वाद्य असतात, वाद्य ऑर्केस्ट्रा बँड जो असतो तो किशोरदा कुठे त्यावेळेला, तर 82 पासून 87 म्हणजे किशोरदांचा शेवटचा शो हॉलंडला झाला त्याच्यातही मी होतो, तर मी त्यांचा कॉम्पेअर, त्यांचा कोरस सिंगर, त्यांचा खंजरी वादक, त्यांचा पाणी पाजणारा, त्यांचा सिक्युरिटी गार्ड, सर्व काही मी असत। आणि मी किशोरदांचा शो मध्ये मी 1-2 गाणी मी अगोदर गायचो रफी साहेबांची। बर, मग मी एक गाणं गायलो ना की मी विंग्स मध्ये बघायचो तर किशोरदा बोलायचे म्हणजे अजून एक, तर मी अजून एक गायचो ते बोले अजून एक गा, मग 1-2 गाण्यानंतर अब मुझे बोला, मग किशोरदा यायचे आणि मग 1 तास 1.5 तास 2 तास कळायचंच नाही म्हणे, आणि मी विंग्स मध्ये फक्त रेकॉर्डिंग करायचो नुसतं एकलव्याप्रमाणे। तर लताजी, किशोरदा, आशाजी आणि अमिताभ बच्चन हे जे आपले बॉलिवूडचे जे स्ट्रॉंग पिलर्स आहेत त्यांच्याबरोबर अनेक वर्ष मी काम केलं। सुदेशजी, संजयजी, सुदेशजी तुमच्याबद्दल बोलायचं म्हणजे हा एपिसोड कमी पडेल मला। सुदेश भोसले हे नाव फक्त मिमिक्री आणि अमिताभ बच्चनजींचा आवाज म्हणून तुमची ही ओळख आहे, इट्स युअर क्लेम टू फेम, परंतु या एपिसोडमध्ये मला सांगायचं आहे की एक व्यक्ती म्हणून आणि एक कलाकार म्हणून तुम्ही खूप ग्रेट आहात सर, खूप ग्रेट आहात।
गायक खूप होतील, संगीतकार खूप होतील, परंतु सुदेश भोसले सारखं एक रसायन नेहमी घडत नाही. आणि आम्हाला आणि आमच्या पूर्ण महाराष्ट्राला, पूर्ण भारताला तुमचा खूप अभिमान आहे. केवळ कलाकार म्हणून नाही तर एक व्यक्ती म्हणून तुम्ही जे तुमच्यात जी सेन्सिटिव्हिटी आहे त्याला सलाम आहे. तुम्ही सर उत्कृष्ट असे चित्रकार आहात. सर तुमच्या घरी तुमची चित्र, तुम्ही काढलेली पेंटिंग्स मी बघितली आहेत आणि मी अवाक झालेले की एक कलाकार हा म्हणजे म्हणतात तसं माणूस पूर्ण कलाकार असणं काय असतं हे तुमच्याकडे बघून शिकायला मिळतं. सर अशा जी अमिताभजी यांच्याबरोबर काम केल्यानंतर नवीन पिढीतल्या गायकांनाही तुम्ही तितक्याच हंबली, तितक्याच कम्फर्टेबली सामोरे जाता हा तुमचा ग्रेटनेस आहे. सर तुमच्याकडनं ह्या गोष्टी कानाला खडा लावून शिकण्यासारख्या आहेत. मग काय भोसले साहेब, कसं वाटतं की इतके वर्ष केल्यानंतर आज नवीन तरुण पिढी आपल्याबद्दल इतकं चांगलं बोलते, कसं वाटतं? मला थोडस इमोशनल आहे ना. काय नाही, थँक्यू. आपण एवढी वर्ष व्यवसायात असतो, अनेक लोक भेटतात, काही विसरली जातात, काही लक्षात राहतात, काही चांगल्या कारणामुळे लक्षात राहतात, काही वाईट कारणामुळे लक्षात राहिले जातात, की आपल्या आत्मा काही चुकलेलं असतं, कधीतरी मनाला खटकलेलं सांगायचं आहे, काही चुकांची कबुली द्यायची, किंवा तुम्हाला कोणाला सांगायचं असेल की या या गोष्टीसाठी या या येणाऱ्या पिढीनी कानाला खडा लावावा, असं काही असेल तर तुम्ही सांगू शकता. मी एक आर्टिस्ट असल्यामुळे थोडा वेळ आहे, तर अनेक वेळा मी हायपर होतो, किंवा कार्यक्रमाला निघत असताना मला कोणी डिस्टर्ब केलं, किंवा एखाद्या शूटिंगला, किंवा कधी कुठे जाताना, तर थोडासा कधी कधी माझा मूड थोडासा अपडाऊन होतो. ती माझ्या अख्ख्या फॅमिलीला सांगू शकतो की बऱ्याच गोष्टी माझ्यामुळे तुम्हाला कधी कधी त्रास होतो, तर आय एम सॉरी. आणि सेकंड थिंग, नवीन मुलांना, म्हणजे ते आर्टिस्ट असो किंवा कोणत्याही प्रोफेशनमध्ये असो, तुम्हाला जर सक्सेसफुल व्हायचं असेल तर पहिलं तर देवानी तुमच्याकडे प्रत्येकाला, मी आर्टिस्ट आहे म्हणून मी कलाकार किंवा आर्ट नाही, आता हे जेवढे बसले ते प्रत्येकाकडे काय काहीतरी असणार जे मी करू शकत नाही, तर ती आपली जी आर्ट आहे ती ओळखा, त्याच्यासाठी देवाचे थँक्स माना, आईवडिलांचे थँक्स माना, आणि ती जी काही आर्ट आहे त्याचे रिस्पेक्ट करा, त्याला कधी लाईटली घेऊ नका. आणि सर्वात इम्पॉर्टंट देवापेक्षाही, कधीही आपल्या आईबाबांच्या डोळ्यातून तुमच्यामुळे अश्रू येता कामा नये. हे मी सांगत नाही, मी पाळतो. दुसरं, काही लोक आपली नावं बदलतात की मी मराठीत आपण हे करूया. मी भोसले होतो, भोसलेच आहे, माझं कुठे काही बिघडलं नाही. आणि मला कधीही मराठी म्हणून कोणी दुसऱ्या इंडस्ट्रीने मला अरे ये मराठी असं नाही, हा गैरसमज आहे. तुमच्यात जर आर्ट असेल तर ते तुमच्याकडे येणार. रंपाट, मस्त वाटतं असं उच्चारल्याबद्दल. रंपाट म्हणजे काहीतरी सॉलिड, काय अर्थ आहे नेमका रंपाटचा? रंपाट म्हणजे स्पीड, फास्ट. फास्ट तुझा पहिला चित्रपट आहे? हो, मराठीत. आणि तुझे बरेच झालेत? माझा तिसरा आहे, पहिला तर तुमच्यासोबतच झाला. हो, ते ठीक आहे. बरं, काय कानाला खडे लावले की नाही बाबा पहिल्या चित्रपटात? हा व्हॅनिटी शेजारी असला ना की खूप 90s मधली अशी कोणाला माहीत नसणारी गाणी गातो, आणि ते आफ्टर अ वाईल असं डोकं दुखायला लागतं आपल्याला की बास बाबा. तर मी कानाला खडा लावलाय की हा जर शेजारी असेल तर मी कॉटन बॉल्स घेऊनच येईल कानात टाकायला, नाहीतर त्याच्यापेक्षा थोडं लांब दुसरं कुठलं. पण म्हणजे तुला असं वाटतं का की 90s मधली गाणी फक्त कॉटन बॉल टाकायच्या लायकी नाही? छान पण खूप गाणी आहेत, पण हा जे जे म्हणतो ते तुम्हालाही याच्या आवाजात ऐकल्यानंतर कॉटन बॉल आहे. व्हेरी इम्पॉर्टंट फॅक्टर असू शकतो, तसं असू शकतो. मग व्हायलाच पाहिजे गाणं. हो हो. काय तुझं 90s गायन ऐकू द्या मला, मी मलाही लगेच कळेल की कानाला खडा लावायचा की कॉटन बॉल घालायचा. लोक सगळी निघून जातील. सडनली मी मुलं सगळी महाराष्ट्रातली स्पेशली युथ जो आहे त्यांना नवं स्वप्न पडलंय की बेसिकली त्यांना असं वाटतं की सिनेमात काम करणं खूप सोपं आहे. त्यांना असं वाटतं की काही नाही, डिरेक्टर असतात रवी जाधव, नागराज मंजुळे, आपण जायचं ऑडिशन द्यायचं आणि आपलं पटकन काम मिळतं, पटकन काम मिळतं, पटकन सिनेमा होतो, पटकन सिनेमा झाला तर पटकन तो रिलीज होतो आणि पटकन तो हिट होतो, आणि पटकन तो हिट झाला की आपण लगेच सुपरस्टार बनतो. आणि त्या मुलांना सांगायचा एक प्रयत्न एक मनात खूप दिवसापासून होतो की एक्झॅक्टली काय केलं पाहिजे,
मुळात सिनेमात येण्यासाठी तुमची स्वतःची काय तयारी असली पाहिजे असं कुठेतरी मनात वाटलं म्हणून हा सिनेमा केला. पण जसं बालक पालक होता की जसा टाइमपास होता विषय जरी असा असला त्याची बांधणी खूप मजेशीर आहे. म्हणजे अतिशय गमतीशीर प्रसंगातून तुम्हाला कळतं की ही मुलं कशातनं जातात. दोन मुलं आहेत गावातनं येतात. हा मुलगा सोलापूरवरून येतो मुलगी कोल्हापूरवरून येते आणि ते मुंबईला एका ऑडिशनला येतात आणि मग काय घडतं त्या पुढच्या 15-20 दिवसामध्ये याची ही अतिशय धमाल मस्तीवाली गोष्ट आहे वेंपाट नावाची. पण त्यातला जो मेसेज जो आहे जो ज्यात जे सांगायचं त्याच्यामध्ये की तुम्हाला एक्झॅक्टली काय केलं पाहिजे कारण काय मुलांचा कॉन्फिडन्स आहे. मला आठवतं 7-8 नंतर हिट झाल्यानंतर मला अनेक मेसेज आले सर माझी गोष्ट आहे 7-8 पेक्षा 200 कोटी डायव्हर्ट हा एवढा कॉन्फिडन्स कुठं येतो मुलांकडनं. सर मला तुम्ही कास्ट करा पिक्चर सुपरहिट होणार व्हायला म्हणजे मला कास्ट करा पिक्चर सुपरहिट होणार हा कॉन्फिडन्स या पिढीकडनं येतो कुठे. म्हणून तर सगळ्यांशी संवाद साधला म्हणजे हे प्रपोजल हा डायव्हर्ट प्रपोजल सर मला घ्या तुमचा पिक्चर हिट आहे आणि ते डायलॉग्स पाठवतात दगडूचे डायलॉग किंवा आर्ची पैशाचे डायलॉग ते डायलॉग करून पाठवतात आम्हाला. तर त्या म्हटलं सिनेमाच करूया सांगून टाके बघा हा वे आहे तुम्हाला सिनेमात येण्याचा किंवा आमच्यापर्यंत पोहोचण्याचा सर्वात सोपा मार्ग काय आहे तो त्याची गोष्ट आहे वेंपाट. मेघना तू पहिल्या चित्रपटापासून रवीच्या बरोबर आहेस वेशभूषा करावी लागली मग निर्माती झालीस. एक कलाकार म्हणून तो तुला आवडतो दिग्दर्शक म्हणून आवडतो म्हणून तू त्याच्यासोबत असेस का एक बायको आपल्या नवऱ्याच्या मागे प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री उभी असते ही व्याख्या पुन्हा पुन्हा लोकांना पटवून द्यायला असतेस. ही व्याख्या चेंज करण्यासाठी मी त्याच्या बरोबर असते. कशी काय चेंज ही एक बायको नवऱ्याच्या मागे नसते तर ती त्याच्या पुढे असते कायम आणि मी त्याला प्रोटेक्ट करत असते सो दॅट त्याचं क्रिएटिव्ह माइंड खूप अजून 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 चांगलं काम करू शकेल. म्हणून जे काही छोटे मोठे संकट येत असतात ते मी स्वतःवर घेते आणि याला फ्री सोडलंय काम करण्यासाठी. याच्या नजरेतनं रंपट म्हणजे काय ते कळलं. तुझ्या नजरेतनं नेमकं रंपट म्हणजे काय आहे. माझ्या दृष्टीने रंपाट म्हणजे स्पीड पण सेन्सिबल. म्हणजे आपण म्हणतो की फास्ट मला हे करायचंय फास्ट मला ते करायचं फास्ट मला हे मिळवायचं आहे. जसं मी स्वतः एक मॅरेथॉन रनर आहे जरी मी ठरवलं की मला 1 तासामध्ये 10 किलोमीटर संपवायचं आहे पण मला कुठेतरी सेन्सिबल राहायला लागतं की नाही ह्याच्यामध्ये हेल्थ माझं हार्ट माझे पाय माझे गुडघा या सगळ्या गोष्टींचा विचारही मला करायचा आहे. सो मे बी ते टार्गेट जरी मला अचीव करायचं असेल तरी ते सेन्सिबली करावं. सो माझ्यासाठी रंपाट हा सेन्सिबली अचीव करणारे टार्गेट्स आहे. कुशलकडे बघून मला माझ्याकडे खास उमाळे येतात आनंदाचे की असा दिसतो होतो. थँक्यू सर. खूप दिवसांनी तुला मी एका पुरुषाच्या हे कसं काय जमलं सगळं काय सर सरांची कृपा आहे. थँक्यू म्हणेन मी म्हणजे मी दुसरं थँक्यू म्हणेन मला सिनेमात घेण्यासाठी. पहिलं थँक्यू माझं की मला पुरुषाच्याच भूमिकेत घेण्यासाठी. सर खर तर आता स्त्री भूमिका तर आम्ही करतच होतो इतके वर्ष त्यामुळे अशा पद्धती आणि विनोदी व्यक्तिरेखा मी करतच होतो पण इतकी गंभीर व्यक्तिरेखा मला करण्यासाठी सरांनी कसं निवडलंय हा तुम्हाला प्रश्न आहे सरांना की सर कसं तुम्ही मला कास्ट केलं. खरं तर बऱ्याच असं होतं ना की जेव्हा तो एखादा कॉमेडी कॅरेक्टर करत असतो की तो अख्ख्या महाराष्ट्राला हसवतो खळखळून हसवतो पण जेव्हा तो त्याचे जे सोशल मीडियावर काही पोस्ट त्याच्या बायकोबरोबरचे त्याच्या मुलासोबतचे जेव्हा तो टाकतो तेव्हा आपला खरा कुशल बद्रिके दिसतो. तो अतिशय इमोशनल आहे तो अतिशय केअरिंग आहे अतिशय लविंग आहे खूप खूप उत्तम वडील आहे खूप उत्तम नवरा आहे आणि हे सगळं जेव्हा मी पाहत होतो तेव्हा त्यातला एक वेगळा कुशल मला सतत दिसत होता की जो लोकांना खतखतून हसवतो तो खरा माणूस आतून काय आणि त्याचं जे कॅरेक्टर जे वेंपाटमध्ये आहे तो खरा कुशल बद्रिक आहे जो मित्रांना मदत करतो जो मित्रांचा मित्र आहे तो जो कुशल बद्रिक आहे तो कुठेतरी या वेंपाटमध्ये लोकांना पाहायला मिळेल की जो इमोशनल कुशल बद्रिक आहे. खरं तर जेव्हा स्क्रिप्ट मी वाचली ऐकली खरं तर खूप चांगली पद्धत आहे सरांकडे की लेखक स्क्रिप्ट शूट करून ठेवतात लेखकाचं रिडिंग आणि आपल्याला एक्झॅक्ट लेखकाला काय सांगायचंय ते कळतं. मला बसवून व्यवस्थित ते रिडिंग ऐकवलं गेलं मी बघितलं. खरं तर फर्स्ट हाफपर्यंत माझी एंट्रीच होत नाही आणि मला असं वाटलं की यार मेरे को लग रहा की मेरा कुछ काम ही नाही आहे या फिल्म आणि नंतर तो जो सेकंड हाफ पासून येतो
तर मग मला भीती वाटायला लागली की इतका जबाबदारीचा रोल माझ्या खांद्यावरती देतात तर तो मला पेलता येईल का नाही, इतकी सुंदर भूमिका आहे. दाढी वाढवली, एक वेगळा लुक आहे माझा. पण त्यासोबत माझ्या ज्या लुकची कायम चर्चा होते की स्त्री पात्र जे मी करतो, मला एक खरं तर सांगायचं वाटतं की हवाई उद्यामधनं मी बऱ्याचदा स्त्री पात्र आम्ही करतो. एक गोष्ट मला सांगायची आहे सर की आपला देश थोडासा कृषी प्रधान कमी आणि पुरुष प्रधान संस्कृतीचा जरा मला जास्त वाटतो. जिथे एखादी सिंगल वुमन असेल, जर का सिंगल मदर असेल, तर तिला सतत सांगितलं जातं की तू बाबा पुरुषाच्या खांद्याला खांदा लावूनच तू आता तुला काम करावं लागेल, किंवा तुला आता बाप व्हावं लागेल त्याचं, अशी उदाहरणं दिली जातात. तर अशा देशात, अशा वेळेला, अशा परिस्थितीत जिथे आपण बेटी बचाओ बेटी पढाओ असं आंदोलन चालवायला लागतं सर, अशी योजना राबवावी लागते, त्या देशात मी स्त्री भूमिका करून माझं घर चालवतो सर, त्याचा मला खूप अभिमान आहे. गरीब दाखवण्यामध्ये सगळ्यात जास्त मेहनत मेघनाने घेतलेली आहे. आणि मेघना आणि आमचे मेकअप दादा, खरं काय माहितीये ना, गरीबी हटवण्यासाठी मेहनत घ्यायला. पण मी खुश होते, माझ्या कॅरेक्टरवर मी खुश होते, कारण मला सतत ना त्या पाटलिणीचे आणि सरपंचाचे सतत दागिने घालून सतत मी छानच दिसायचं असं ते एक होतं ना, त्याच्यापेक्षा मला थोडासा वेगळा, थोडासा म्हणजे ड्रास्टिक चेंज खूप आवडला माझा रोल. मला दिसण्यासाठी दिसणं हे प्रायोरिटीज नाहीये माझी त्या फिल्मसाठी. रवी बरोबर काम करणं ही ट्रीट असते. बेसिकली ना रवी बरोबर काम करताना खूप अलर्ट राहावं लागतं. मी त्याच्यामध्ये कानाला हा खडा लावलाय की तो त्याच्यावर काम करताना अलर्ट राहावं लागतं. तो जे सांगेल ना ते ऐकावं लागतं. मग ते ऐकलं की आपल्याला कळतं की हा ह्याचं हे म्हणणं आहे. ते जर तुम्ही नाही ऐकलं ते मिस झालं तर रवी जे असं हसत हसत जे काही असं टपाक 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 असं जे काय चालू असतं रवीचं, तो कधी चिडत नाही, तो कधी चिडत नाही, तो कधी इन्सल्ट करत नाही ऍक्टरचा सेटवरती. तो खूप पोलाईटली असतो आणि खूप छान पद्धतीने हसत खेळत काम करून घेतो. पण जरा जरी तुमचं लक्ष हललं आणि तुम्ही जर ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेला तर मग रवी असं हा असे असे खडे मग तो असे टोमणे हा बोलणार फल आपल्याला कळत आहे. कानाला खडा राहिलाच प्रिया लातवना पण जसं पाहिले पाटली नवे असं जोरदार पाहिले तर प्रियाचं म्हणजे तिला असं गरीब त्याची दया वाटावी लोकांना की काय ते एकदम गरीब असं दाखवायचं असेल तर मला वाटतं बजेट ऑलरेडी ना ते क्लिअर करून घेतलं पाहिजे. मेकअपचे किती डबे सगळं आधी क्लिअर केलं पाहिजे तर ते होऊ शकतं. अदरवाइज ओव्हर बजेट जाऊ शकतो कम्प्लीटली. तुम्ही कानाला खडा लावला की जर प्रिया बेळेला जर तुम्हाला गरीब दाखवायचं असेल तर आधीपासून तो कम्प्लीट तुम्ही प्लॅन करा. आज माझं मनच होत नाही कुशल बद्दल काही वाईट ऐकायला. पण काय कर्तव्य आहे, कर्तव्य तर त्याच्याबद्दलचे कानाचे खडे आणि ताबडतोब लगेच तुझे आधी कोण सांगणार, आधी दिग्दर्शकाचा मन पहिला. काय ना कुशलच्या डेट्स मॅनेज करायचे. काय ना की एक वेळ ट्रम्प भारतामध्ये तुम्हाला दिलेल्या वेळेत येऊ शकतो. आपले पंतप्रधान तुम्हाला दिलेल्या वेळेमध्ये ही डेट आहे मग ते येऊ शकतात. पण भाऊ कुशल यांच्या डेट मिळणं हे म्हणजे देवालाही पॉसिबल नाहीये. त्यामुळे कानाला असा खडा आहे की जर कुशल बरोबर काम करायचं असेल तर कमीत कमी 1.5-2 वर्ष आधीपासून, 2-3 वर्ष आधी कुशल की 2022 सप्टेंबर मध्ये तू काय करतोय असं जर विचारलं तर कदाचित सलग तारखा मिळू शकतात. हो हो, नाही तर खूप डिफिकल्ट. तो एक खडा माझ्या कानाला मी लावला. त्याच्या बाजूने मी बोलतो असं, त्याच्या बाजूने असं बोलतो की ट्रम्प लवकर येऊ शकतात कारण ट्रम्प ना पारोळेबाईंचा गेटअप लागतो. मला जेव्हा रवी सरांचा फोन आला म्हणजे माझ्यासाठी हा सगळाच एक्सपिरियन्स जेव्हा सुरू झाला डिसेंबरमध्ये, अगदी तो माझा रंपाट मोमेंट होता. कारण की माझ्यासाठी जेव्हा तुमचे ड्रीम्स खरे होतात, म्हणजे जेव्हा ते तुम्हाला जेव्हा तुम्ही स्वप्न खूप बघतो आपण आणि जेव्हा आपण हार्डवर्क करतो तेव्हा त्यातलं एखादं खरंच एक दिवशी खरं होतं, तर त्या दिवशी तो फोन कॉल वॉज माय रंपार्ट मोमेंट. आणि मी दुसऱ्या दिवशी गेले, ऑडिशन झालं, 2-3 दिवसांनी मला बोलवल्या गेलं. आणि तेव्हा सुद्धा मला माहीत नव्हतं की हा मला पिक्चर म्हणजे मी इकडे काम करते का मी लुक टेस्ट आली आहे का. लुक टेस्टला आले होते आणि तेवढ्यात अभिनय आला तर सरांनी अभिनयाकडे बघून म्हटलं अभिनय ही मुन्नी. तेव्हा मला कळालं ओ शेट मी मुन्नी आहे, म्हणजे मी या पिक्चरमध्ये काम करते, वाव. आणि म्हणजे दॅट वॉज अ ड्रीम कम ट्रू फॉर मी की मी रवी सरांबरोबर काम करते आणि त्यांचं
मार्गदर्शन आहे छोट्या छोट्या गोष्टीत स्मॉल टू बिग सगळीकडे म्हणजे ते खूप गाईड करतात आणि हे माझं भाग्य आहे की मला फर्स्ट पिक्चर फर्स्ट मूवी टुडे आय एम वर्किंग विथ रवी जाधव अँड आणि झी सारखा इतका मोठा स्टुडिओ त्याचं कम्फर्ट त्याचं नाव अथांश कम्युनिकेशन त्याचं म्हणजे आम्ही इतकी धमाल केली आहे बिकॉज ऑफ द वे मेघना मॅम हॅज हँडल्ड असं खरं कधी वाटलं नाही की एक प्रोड्युसर आणि ऍक्टर असं कधीच रिलेशन नव्हतं त्यांनी इतकी काळजी घेतली आहे म्हणजे माझी सर्दी माझं तर नाही म्हणजे आय वॉज मी खूप शिकली आहे फक्त काही काळाला खडे वगैरे काही नाही फार छान फार छान पण मग अशी तू फोनवर बोलत होतीस तर मी ऐकत होतो तिकडे तू एक वाक्य म्हणालीस काय करू आता सांगायलाच लागणार ना काही नाही हेच सगळं सांगायचं होतं मला अभिनय बद्दल कानाला खडा तुम्ही म्हणाल तर अभिनयाचा जे काही आम्ही ही अप्रतिम हेअरस्टाईल केली होती आज तिने मला वाटतं बांधली आहे तर ती गंमत नाही तर सोडवे अभिनय सोडले तर सगळी अशी सोड ना अपरिचित त्यातच मुद्दा आहे हे जे एका जे व्हायचं ना बघा हे जे काय आहे आता मला समजून एक सीन शूट करताय वाईट मध्ये केस इथे असतात क्लोज मध्ये केस इथे असतात हा त्यानंतर अजून क्लोज लागलं तर इथे तर अभिनयची कंटिन्युटी केसांची बाकी तर कंटिन्युटी मध्ये अतिशय माहिती आहे म्हणजे तो स्वतःची कंटिन्युटीची काळजी घेतोच पण हे जी नॅचरल कंटिन्युटी याची जी आहे आणि अभिनय ह्यात खूप म्हणजे मला वाटतं अख्खा महाराष्ट्र माझ्याशी सहमत असेल की या सिनेमात तो अतिशय सुंदर दिसलेला आहे म्हणजे आधी दोन सिनेमापेक्षा तुम्हाला नक्की त्याला खूपच सूट होते स्टाईल फक्त त्याची जी कंटिन्यू त्याला सवय आहे त्याला तो मुळात ना त्याला सवय अशी आणि तो माझा रिअल मिथुन जो माझ्या मनात जो होता इतके दिवस साठलेला की मिथुन कसा असेल मिथुन एका शो मध्ये आम्ही परफॉर्म केलं होतं आणि मी अभिनयाला पाहतो फुल थोडा असा होता म्हटलं हा पा हाच तो मिथुन हाच आणि तिथपासून फक्त कानाला एकच कडा की जर केस वाढवून एखाद्या कलाकाराला आपण भूमिका देत असू तर काही ते पिन्स वगैरे जे असतात काटे वगैरे जे असतात तसं एक याचा एक संच सतत स्वतःकडे ठेवायचा आणि प्रत्येक सीनला किंवा गम असा एक नवा काही मिळतो का फेविक्विक सह का असा काही वेगळा आपण शोध लावू त्याचा शोध आणि मग तसं करायचं असं एक फक्त आहे छोटंसं माझं तर सकाळी 11 वाजल्यापासून मी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत थांबलो पण तो प्रोड्युसर आलाच नाही काहीतरी काम आहे सांगितलं दुसऱ्या दिवशी पुन्हा हाच प्रकार सकाळी 11 वाजता ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तिथे बसून राहिलो पण तो प्रोड्युसर आला नाही आणि भत्ता किती 30 रुपये 30 रुपये भत्ता आणि 200 रुपये नाईट होती पण ते 10 प्रयोगांचे पैसे मला हवे होते कारण माझे पप्पा हॉस्पिटलमध्ये होते पप्पा नाही वाचले माझे पप्पा वारले माझे आणि सर माझ्या आयुष्यात ती एक दुखरी बाजू आहे खूप मला आता कधीच गरीब नाही व्हायचंय सर मी तेव्हा हा कानाला खडा लावला की मी कधीच गरीब नसणार आता मी खूप पैसे कमवेन मी रात्रंदिवस मेहनत करेन आणि जी परिस्थिती माझ्यावर येऊन गेली ती मी पुन्हा माझ्या पिढीत येऊ नये याच्यासाठी प्रयत्न करेन आम्ही तेव्हा खडा लावला होता सर काय ना इतक्या लोकांना तू हसवलंयस आणि आनंद दिलायस की तू प्रयत्न कर वा नको करूस त्यांच्या शुभेच्छानी तुला जे पाहिजे ते होईलच तुझ्या प्रयत्नांनी अजून होईल नक्की सर एक आज खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी आयुष्यातली आज ह्या रंगमंचावरती ह्या सोफ्यावरती मी बसलोय मी पहिला सिनेमा जो केला होता प्रियाताईं बरोबर केला होता आणि मी माझ्या आयुष्यातलं पहिलं नाटक केलं त्याचा प्रोड्युसर अभिजित होता चंद्राच्या वेळेला कुशल होता खूप खूप सिद्धू होता तेव्हा सगळे नवीन नवीन होते पण मला ना हे सांगताना खूप आनंद होतोय की तेव्हा हे लोक जसे होते ना तसेच आजही आहेत आणि मला असं वाटतं की मग ते जॉनी लिव्हर लक्ष्मीकांत बेर्डे असू देत नाही तर कुशल बद्रिके निलेश साबळे असू देत एक परिस्थितीमुळे माणूस शहाणा होऊन जेव्हा सक्सेस मिळतो ना तर माणूस कधी विसरत नाही आणि खूप ग्राउंडेड राहतात ही लोक ह्याच्याबद्दल मला ह्यांचं खूप कौतुक करायचं आणि खूप अभिनंदन करायचंय की कुशल हॅट्स ऑफ तुम्ही सगळ्यांना की निलेश तू सगळेजण किती छान भाऊ की खरंच खूप कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे की कुठे डोक्यात हवा गेली चला हवा एवढ्यासारखा शो करतात पण डोक्यात अजून कुठे हवा नाही गेली या लोकांच्या ही खूप महत्वाची गोष्ट इथून पुढे काय ठरवलं तुम्ही काय कानाला खडे लावायचे म्हणजे पहिली गोष्ट तर इतके अप्रतिम
अभिनेते सगळे होते इतके सगळे छान आपापल्या कॅरेक्टरमध्ये घुसून सिरियसली सगळे काम करायचे आणि मी एकदम ते बघून इन्स्पायर झालेले. आम्ही कोल्हापुरात होतो आणि दुसऱ्या दिवशी कुस्तीची मॅच होती आणि मी ठरवलेलं की मी एकदम रिअलिस्टिक शॉट देणार आहे, खरी कुस्ती खेळणार आहे. मी हे विसरलेले की माझ्या ऑपोजिट जी मुलगी होती ती खरंच पैलवान होती आणि मी तिला काही सांगितलं नव्हतं की ऐका आम्ही आपण ऍक्टिंग करतोय असं हळू मार वगैरे, मी तिला काही सांगितलं नव्हतं. आणि तेव्हा अख्खं गाव जमलेलं, सगळे चिअर करत होते आणि ती इतकी चार्ज झाली की तिने मला खरंच घेतलं, तिने मला खरंच धोबी पछाड दिली आणि मला इतकं लागलं त्या गोष्टी, गुडघे फुटलेले, पाय सुजलेले. तेव्हा मी कानाला खडा लावला की रिअलिस्टिक ऍक्टिंग करताना सुद्धा थोडं आधी सांगायचं की प्लीज बाई ऍक्टिंग कर थोडीशी. प्लाझा थिएटर जे आहे ना, ते प्लाझा थिएटरच्या अगदी ते गेट आहे त्याच्या अगदी बाजूला आमची एक स्कूटर होती, मला वाटतं 1978 10 वर्ष आधी घेतली होती बाबांनी. तर त्या चेतकवरती एक ते असं फडका टाकून त्याच्या बाबा साड्या ठेवायचे आणि ते विकायचे. आणि नंतर खूप वर्षांत म्हणजे जेव्हा नटरंग जेव्हा रिलीज झाला पहिल्यांदा, तेव्हा मी खरं तर माझी जी मोमेंट नटरंगची होती सर्वात मोठी मोमेंट ती म्हणजे मी प्लाझाच्या इथे आम्हाला आमची सगळी झीची टीम घेऊन गेली होती व्हिजिट करायला, थिएटर व्हिजिट. आणि मी गेलो आतमध्ये, सिनेमा सुरू झाला, लोक प्रचंड टाळ्या शिट्या, शो हाऊसफुल होता. मी जस्ट बाहेर आलो तिकडनं आणि गेटच्या ते उभा होतो, पाहिलं बाहेर हाऊसफुलचं बोर्ड आणि जस्ट राईटला वळून पाहिलं तर मला ते एक्झॅक्ट जागा दिसली जिथे मी साड्या विकायचो त्या स्कूटरवरती. आणि म्हणजे कधी आयुष्यात वाटलंही नव्हतं की याच्या बाजूच्या एवढ्या मोठ्या थिएटरमध्ये कधी माझा सिनेमा लागेल आणि तो हाऊसफुल होईल. मग सगळेच म्हणजे तिथे मग सगळाच सिनेमा, म्हणजे प्लाझात आय थिंक म्हणजे प्रत्येक सिनेमाने हाऊसफुलचा बोल्ड ब्लॅक बॅक टू बॅक पाहिला, जो जो मराठी सिनेमा केला होता, बालगंधर्व, बालक पालक, टाइमपास, टाइमपास टू. आणि आता एक दोन वर्षापूर्वी आम्ही म्हणजे माझ्या गावी गेलो होतो कोकणामध्ये आणि तेव्हा ती स्कूटर, ती सेम स्कूटर आमच्या गावी म्हणजे बाबांनी जी गावी देऊन ठेवली होती, कारण आता ती बाबा गाडी चालवत नाहीत आणि ती गंजलेली अवस्था होती अतिशय, तिची एकदम खराब झाली होती. तर म्हणाला कोणती चला भंगाबाग टाकूया आपण, आता काय कुठं, तर मी जस्ट मी भंगाबागवाड्याकडे गेलो गावच्याच तिथल्या आणि म्हणाल किती पैसे मिळतील, तर तुम्हाला कधी 400-500 रुपये हल्ली कोण तसंही घेत नाही, इंजिन वर्किंग असेल तर कदाचित तेवढे पैसे मिळतील वगैरे. आणि तिथून जेव्हा पुन्हा येत होतो मनात, तेव्हा मनात ते सगळे विचार यायला लागले की या स्कूटरने मला काही नाही दिलं आतापर्यंत. म्हणजे पहिल्यांदा मी जेव्हा बाबांचा स्ट्रगल जवळनं पाहिला तो त्या स्कूटरवरती पाहिला, पहिल्यांदा मी स्वतः स्कूटर या स्कूटरवर शिकलो, मेघाभाऊ पहिल्यांदा फिरायला त्या स्कूटरवरनं गेलो, माझ्या अनेक मित्रांना त्या स्कूटरवरनं मी स्कूटर शिकवली. तर मला असं वाटलं की ती जी आपल्या आयुष्याच्या एवढ्या सगळ्या ज्या आठवणी आहेत ना, त्या आठवणी भंगाबात टाकू नये कधी, त्या सतत जपून ठेवाव्यात. म्हणून ती स्कूटर मी टेम्पोत टाकली, ठाण्याला घेऊन आलो, संपूर्ण तिची अखंड बॉडी नवी करून घेतली, सगळं इंजिन नवं करून घेतलं, ब्युटिफुल लेदर सीट्स केल्या आणि ती माझ्या नव्या घरात अतिशय महत्वाचा एक घराचा पीस आपण म्हणतो ना, एक खूप महत्वाचा भाग म्हणून ती माझ्या घरात ठेवली आणि कायम माझ्या डोळ्यासमोर असते आणि कायम मला आठवण करून देते तू इथून आलायस. पूर्ण एपिसोड पहा Z5 Live.